वेलकम टू स्टडी ट्रॅक 24। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण MIDC ऍक्ट बद्दलची माहिती जाणून घेणार आहोत। हा व्हिडिओ MIDC ऍक्टचा दुसरा व्हिडिओ आहे। यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण MIDC बद्दलची माहिती बघितलेली आहे आणि MIDC ऍक्ट मधील दुसरं प्रकरण बघितलेलं आहे। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तिसरं प्रकरण बघणार आहोत आणि त्यानंतरची जी काही महत्त्वाची कलमे आहेत त्यांचा सुद्धा अभ्यास करणार आहोत। तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या। तर चला आपल्या प्रकरणाकडे वळूया। तर आपला इथं प्रकरण जो आहे तो प्रकरण 3 आहे। तर प्रकरण 3 मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, महामंडळाची कामे व अधिकार सांगितलेले आहे। महामंडळाची कामे व अधिकार यांची जी तरतूद आहे ती कोणत्या प्रकरणात दिलेली आहे? प्रकरण 3 मध्ये दिलेली आहे। तर यामध्ये कोणकोणते कलमे समाविष्ट आहेत ते सुद्धा आपल्याला माहित असायला पाहिजे। तर प्रकरण 3 मध्ये कलम 14 ते 18 यांचा समावेश होत असतो। तर बघा मित्रांनो, इथे कलम 14 मध्ये काय सांगितलेलं आहे? कलम 14 मध्ये महामंडळाची कामे सांगितलेली आहे। तर महामंडळाची कामे कुठली कुठली असतात? तर बघा, औद्योगिक क्षेत्र उपलब्ध करून देणे, औद्योगिक क्षेत्राचा विकास करणे व पद्धतशीर उद्योगाची स्थापना करणे, ही 3 महत्त्वपूर्ण कामे जी आहेत ती MIDC ची असतात। तर कोणकोणती पुन्हा एकदा समजून घ्या। औद्योगिक क्षेत्र उपलब्ध करून देणे, औद्योगिक क्षेत्राचा विकास करणे व पद्धतशीर उद्योगाची स्थापना करणे, ही महत्त्वपूर्ण कामे असतात MIDC ची। त्याच्यानंतर बघा, कलम 15 मध्ये काय सांगितलेलं आहे? कलम 15 मध्ये महामंडळाचे अधिकार सांगितलेले आहे। कलम 14 मध्ये महामंडळाची कामे सांगितलेली आहे आणि कलम 15 मध्ये महामंडळाचे अधिकार सांगितलेले आहे। तर महामंडळाचे अधिकार काय काय असतात बघा, कामकाज पार पाडण्यासाठी आवश्यक मालमत्ता संपादन करणे व ती धारण करणे। बघा, महामंडळाच्या कामकाजासाठी जी मालमत्ता त्यांना आवश्यक असते ती संपादन करून धारण करण्याचा अधिकार त्यांना असतो कलम 15 नुसार। त्याच्यानंतर बघा, उद्योग सुरू करण्यासाठी मदत करणे, जे उद्योजक असतात त्यांना उद्योग सुरू करण्यासाठी मदत करण्याचं काम सुद्धा MIDC द्वारे केले जाते, हे त्यांचा अधिकार आहे। त्याच्यानंतर बघा, महामंडळाला सल्ला देण्यासाठी सल्लागार समिती नेमणे। बघा, महामंडळाला विविध कामकाजासाठी सल्ल्याची आवश्यकता असते, त्याकरिता सल्लागार समिती नेमणे किंवा एखादा सल्लागार नेमणे हे जे अधिकार असतात ते महामंडळाला असतात। तर बघा, महामंडळाचे अधिकार काय काय असतात? कामकाज पार पाडण्यासाठी मालमत्ता संपादन करणे व ती धारण करणे, त्याच्यानंतर उद्योग सुरू करण्यासाठी उद्योजकांना मदत करणे व त्यानंतर त्या महामंडळाला सल्ला देण्यासाठी सल्लागार समिती नेमणे किंवा सल्लागार नेमणे। तर अशा पद्धतीने जे अधिकार असतात ते कलम 15 मध्ये असतात। तर पुन्हा एकदा लक्षात घ्या मित्रांनो, कलम 14 मध्ये महामंडळाची कामे सांगितलेली आहे आणि कलम 15 मध्ये महामंडळाचे अधिकार सांगितलेले आहे। त्याच्यानंतर बघा, कलम 16 मध्ये काय सांगितलेलं आहे? तर कलम 16 ची हेडिंग आहे महामंडळाच्या आदेशांचे आणि दस्तऐवजांचे अधिप्रमाणन करणे। तर बघा, महामंडळाच्या काय म्हटलेलं आहे? तर आदेशांचे आणि दस्तऐवजांचे अधिप्रमाणन करणे। तर बघा, यामध्ये काय सांगितलेलं आहे? महामंडळाने किंवा महामंडळाच्या CEO ने प्राधिकृत केलेला जो अधिकारी असतो तर त्या प्राधिकृत अधिकाऱ्याला काही अधिकार दिलेले असतात। तर कोणकोणते अधिकार दिलेले असतात? तर त्याच्या सहीने परवाने, आदेश, नोटिसा आणि निर्णय काढण्याचे त्याला अधिकार दिलेले असतात। बघा, हे सगळे निर्णय काढण्याचे अधिकार जे आहेत ते सहसा अध्यक्षाला किंवा CEO ला असतात, परंतु बघा दरवेळेस ते उपलब्ध नसतात। तर अशा वेळी बघा, CEO ने काय केलेला असतो? एक प्राधिकृत केलेला अधिकारी निवडलेला असतो, त्याच्या सहीने ही सगळी जी कामे आहेत ती पार पडली जातात। तर ती कोणती कामे असतात बघा? परवाने, आदेश, नोटिसा आणि निर्णय काढण्याचे त्या प्राधिकृत अधिकाऱ्याला अधिकार दिलेले असतात। तर ते कोणत्या कलमानुसार दिलेले असतात? कलम 16 नुसार दिलेले असतात। त्याच्यानंतर बघा, कलम 17 मध्ये काय सांगितलेलं आहे? कलम 17 मध्ये सांगितलेलं आहे महामंडळाला सेवा आकार बसविण्याचा अधिकार। तर बघा मित्रांनो, जे MIDC असतात त्याच्या अंतर्गत ज्या काही म्हणजे गोष्टी असतात त्यावर कर लादण्याचा, सेवा आकार लादण्याचा जो अधिकार आहे तो त्यांना असतो। तो कोणत्या कलमाने असतो? कलम 17 ने असतो। म्हणजे बघा, त्यांच्या अंडरमध्ये येणारे ज्या काही क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये बघा, पाणीपट्टी असो किंवा वीज कर असो, या सर्व गोष्टी लादण्याचा अधिकार त्यांना कलम 17 नुसार दिलेला आहे। कोणाला? MIDC ला। तर बघा, त्याच्यानंतर कलम 18 मध्ये काय सांगितलेलं आहे? विविध धोरणांसंबंधी महामंडळास निर्देश देण्याचे राज्य शासनाचे अधिकार इथं सांगितलेले आहे। तर बघा, हे जे MIDC असते ते राज्य शासनाच्या अंतर्गत येते आणि याचा अध्यक्ष कोण असतो? राज्य शासनामधील उद्योग मंत्री असतो। त्यामुळेच बघा, याला विविध धोरणांसंबंधी
निर्देश देण्याचे अधिकार कोणाचे असते? राज्य शासनाचे असते. कोणत्या कलमानुसार असते? कलम 18 नुसार असते. तर मित्रांनो अशा पद्धतीने प्रकरण 3 मध्ये बघा आपण काय काय बघितलेले आहे. प्रकरण 3 मधील कलम 14 मध्ये महामंडळाची कामे बघितलेली आहे. कलम 15 मध्ये महामंडळाचे अधिकार सांगितलेले आहे आणि कलम 16 मध्ये प्राधिकृत केलेला जो अधिकारी असतो त्याचे अधिकार आपल्याला माहित झालेले आहेत. त्याच्यानंतर कलम 17 मध्ये महामंडळाला सेवा आकार बसवण्याचा अधिकार असतो ते आपल्याला माहित झालेले आहे. त्याच्यानंतर कलम 18 मध्ये विविध धोरणांसंबंधी राज्य शासनाला अधिकार असतो महामंडळाला निर्देश देण्याचा. तो अधिकार कशामध्ये सांगितलेला आहे? कलम 18 मध्ये सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे प्रकरण 3 इथे अभ्यासलेले आहे. तर मित्रांनो तिसरे प्रकरण अभ्यासल्यानंतर आता आपण चौथ्या प्रकरणाकडे वळूया. तर चौथ्या प्रकरणाची हेडिंग काय दिलेली आहे? वित्त व्यवस्था लेखा आणि लेखा परीक्षण याची हेडिंग आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो चौथ्या प्रकरणामध्ये काय दिलेलं आहे? वित्त व्यवस्था लेखा आणि लेखा परीक्षण. तर या चौथ्या प्रकरणाच्या 19व्या कलमामध्ये काय सांगितलेले आहे? महामंडळाच्या मालमत्तेचे उपयोजन. तर या 19व्या कलमामध्ये महामंडळ जी मालमत्ता धारण करते त्याचं उपयोजन सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर बघा कलम 20 मध्ये काय सांगितलेलं आहे? कलम 20 मध्ये महामंडळाचा निधी दिलेला आहे. तर बघा कलम 20 मध्ये काय सांगितलेलं आहे? महामंडळाचा निधी. तर बघा महामंडळाच्या निधीमध्ये जमा करण्यात येणारी जी रक्कम असते त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा समावेश होतो ते आपल्याला विचारला जाऊ शकते. तर मित्रांनो महामंडळाची जी निधी असते त्यामध्ये अर्थसहाय्य कर्जे, आगाऊ रक्कमा व राज्य शासनाकडून मिळालेले जे पैसे असतात या सर्व गोष्टींचा समावेश होत असतो. तर महामंडळाच्या निधीमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो ते पुन्हा एकदा तुम्ही समजून घ्या. तर इथे अर्थसहाय्य कर्जे, आगाऊ रक्कमा व राज्य शासनाकडून मिळालेले जे पैसे आहेत या सर्व गोष्टींचा इथे समावेश होत असतो. आणि मित्रांनो इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कलम 20 नुसार काय म्हटलेलं आहे? महामंडळाला योग्य वाटेल त्याप्रमाणे या निधीमधून खर्च करण्याचा अधिकार असतो. बघा ही जी निधी दिलेली असते ज्यामध्ये अर्थसहाय्य कर्जे, आगाऊ रक्कमा व राज्य शासनाकडून मिळालेले पैसे असतात ही निधी कोणत्या प्रकारे खर्च करायचा याचा जो संपूर्ण अधिकार आहे तो कलम 20 नुसार MIDC ला म्हणजेच महामंडळाला असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे लक्षात घ्या की कलम 19 नुसार महामंडळाच्या मालमत्तेचे उपायोजन केले जाते आणि कलम 20 नुसार महामंडळाचा निधी सांगितलेला असतो आणि या निधीमध्ये अर्थसहाय्य कर्जे, आगाऊ रक्कमा व राज्य शासनाकडून मिळालेले जे पैसे असतात त्यांचा समावेश होत असतो. आणि ही निधी कशा प्रकारे खर्च करायचा त्याचा अधिकार कोणाला असतो? त्याचा अधिकार MIDC ला असतो. त्याच्यानंतर बघा कलम 22 मध्ये काय सांगितलेलं आहे? महामंडळाचा कर्ज काढण्याचा अधिकार. कलम 22 मध्ये महामंडळाचा कर्ज काढण्याचा अधिकार सांगितलेला आहे आणि हा जो कर्ज काढण्याचा अधिकार आहे त्याला एक लिमिट आहे, त्याला एक मर्यादा आहे. ती मर्यादा जी आहे कलम 22 च्या पोट कलम 1 मध्ये सांगितलेली आहे. तर कमाल मर्यादा किती आहे? 75 कोटी. म्हणजे जास्तीत जास्त 75 कोटी हे एवढं कर्ज हे MIDC महामंडळ काढू शकते. 75 कोटी पेक्षा जास्त रक्कम कर्ज म्हणून काढता येत नाही. आणि ही जी 75 कोटीची कमाल मर्यादा आहे यामध्ये वाढ करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त राज्य शासनास असतो. त्यासाठी राज्य शासनाला राज्य विधानसभेची मान्यता घ्यावी लागते व त्यानंतर राजपत्राद्वारे अधिसूचना काढावी लागते. तर अशा प्रकारे कलम 22 मध्ये महामंडळाचा कर्ज काढण्याचा अधिकार दिलेला आहे आणि कलम 22 च्या पोट कलम 1 मध्ये ही जी कर्ज काढण्याची कमाल मर्यादा आहे ती 75 कोटी सांगितलेली आहे आणि राज्य शासनास ही कमाल मर्यादा वाढवण्याचा अधिकार आहे. त्यासाठी त्यांना राज्य विधानसभेची मान्यता घ्यावी लागते आणि राजपत्राद्वारे ही अधिसूचना काढावी लागते. तर अशा पद्धतीने आपण कलम 22 समजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कलम 24 मध्ये काय सांगितलेलं आहे? महामंडळाचा राखीव व इतर निधी. महामंडळाचा जो राखीव व इतर निधी असतो त्याची तरतूद कलम 24 मध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर कलम 26 मध्ये महामंडळाचा अर्थसंकल्प व कामाचे कार्यक्रम पत्र सांगितलेलं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने कलम 26 जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये महामंडळाचा अर्थसंकल्प व कामाचे कार्यक्रम पत्रक सांगितलेले आहे. तुम्हाला विचारलं जाऊ शकते की महामंडळाचा अर्थसंकल्प हा कोणत्या कलमामध्ये समाविष्ट आहे? तर महामंडळाचा अर्थसंकल्प जो आहे तो कलम 26 मध्ये समाविष्ट आहे. त्याच्यानंतर बघा कलम 27 मध्ये काय सांगितलेलं आहे? कलम 27 मध्ये लेखे आणि लेखा परीक्षण यांची तरतूद दिलेली आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने प्रकरण 4 मध्ये बघा काय काय दिलेलं आहे ते पुन्हा एकदा आपण समजून घेऊया. प्रकरण 4 मध्ये कलम 19 मध्ये महामंडळाच्या मालमत्तेचे उपायोजन सांगितलेले आहे. त्याच्यानंतर कलम 20 मध्ये महामंडळाचा निधी सांगितलेला आहे ज्याच्यामध्ये अर्थसहाय्य कर्जे, आगाऊ रक्कमा आणि राज्य शासनाकडून मिळालेले पैसे यांची जे
यांचा समावेश होत असतो। त्याच्यानंतर कलम 22 मध्ये महामंडळाचा कर्ज काढण्याचा अधिकार आहे, त्याची कमाल मर्यादा 75 कोटी असते। त्याच्यानंतर कलम 24 मध्ये महामंडळाचा राखीव आणि इतर निधी यांचा समावेश केलेला आहे। त्याच्यानंतर कलम 26 मध्ये महामंडळाचा अर्थसंकल्प सांगितलेला आहे। त्याच्यानंतर कलम 27 मध्ये लेखे आणि लेखा परीक्षण सांगितलेले आहेत। तर मित्रांनो, प्रकरण 3 आणि 4 चा अभ्यास केल्यानंतर आता आपण डायरेक्टली प्रकरण 6 चा अभ्यास करूया, कारण की प्रकरण 5 जो आहे तो तेवढा महत्त्वपूर्ण नाही। तर प्रकरण 6 मध्ये बघा काय दिलेलं आहे, जमीन संपादन करणे व तिचा विनियोग करणे। जमीन संपादन करून तिचा विनियोग करण्यासाठी ज्या काही तरतुदी असतात ते प्रकरण 6 मध्ये सांगितलेले आहे। तर प्रकरण 6 च्या कलम 32 मध्ये बघा सक्तीचं संपादन करणे सांगितलेलं आहे। कलम 32 मध्ये काय सांगितलेलं आहे, सक्तीचं संपादन करण्यासाठी जे काही तरतुदी असतात ते कलम 32 मध्ये दिलेले आहेत। त्याच्यानंतर बघा कलम 33 मध्ये काय सांगितलेलं आहे, जमीन संपादन केल्याबद्दल द्यावयाची जी नुकसान भरपाई असते त्याची तरतूद कलम 33 मध्ये सांगितलेली आहे। कलम 32 मध्ये सक्तीचं संपादन आणि कलम 33 मध्ये जमीन संपादन केल्याबद्दल त्याची जी नुकसान भरपाई असते त्याच्या तरतुदी दिलेल्या आहेत। त्याच्यानंतर कलम 34 मध्ये बघा न्यायालयात अपील करण्याचं सांगितलेलं आहे। बघा कलम 34 नुसार काय सांगितलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्याने एखाद्या व्यक्तीला नुकसान भरपाई घोषित केलेली असते आणि त्या नुकसान भरपाईची जी रक्कम आहे त्या व्यक्तीला अमान्य असेल तर निर्णय झाल्यापासून 60 दिवसांच्या आत न्यायालयामध्ये अपील करण्याचा त्याला अधिकार असतो आणि हा जो अधिकार आहे तो कलम 34 मध्ये दिलेला आहे। तर पुन्हा एकदा तुम्ही समजून घ्या, कलम 32 मध्ये सक्तीचं संपादन सांगितलेलं आहे, कलम 33 मध्ये जमीन संपादन केल्याबद्दल जी नुकसान भरपाई दिली जाते त्याची तरतूद दिलेली आहे। त्याच्यानंतर कलम 34 मध्ये काय सांगितलेले आहे, न्यायालयात अपील करण्याचा म्हणजे अधिकार दिलेला आहे। तर बघा एखाद्या व्यक्तीला जी दिलेली जिल्हाधिकाऱ्याने जी नुकसान भरपाई घोषित केलेली असते ती त्याला अमान्य असेल तर निर्णय झाल्यापासून 60 दिवसांच्या आतमध्ये त्याला न्यायालयामध्ये जाण्याचा अधिकार आहे, म्हणजे न्यायालयामध्ये अपील करण्याचा अधिकार आहे। तर अशा पद्धतीने प्रकरण 6 मधील ही महत्त्वपूर्ण 3 कलमे तुम्हाला इथं लक्षात ठेवावी लागणार आहे। तर मित्रांनो, अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण 3, प्रकरण 4 आणि प्रकरण 6 चा अभ्यास केलेला आहे। हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।